ನೀವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ಎ9 ನ್ಯೂಸ್. ನಾನು ಅಮೀನ್ ಸೇಖ್. ನಮಸ್ಕಾರ ಮತ್ತು ಸಲಾಮುಗಳು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಬಿಜಾಪುರ ಮಹಾಜನತೆಗೆ. ಹೇಳೋದೇನಪ್ಪ ಅಂದರೆ, ಇವತ್ತು ಈದ್ ಮಿಲಾದ್ ನಬಿ ಆಚರಿಸ್ತಿದ್ದೀವಿ ಮತ್ತು ಎಲ್ಲರಿಗೆ ಹೃದಯದಿಂದ ತುಂಬ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಮತ್ತು ಅದ್ರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಫ್ರೆಂಡು ಸಯ್ಯ ಸಮೀರ್ಲಾ ಕಾದಿರವನ್ನು ಜಡ್ ಪ್ಲಸ್ ಅಂತ ಹೇಳಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಶಾಪನ್ನು ಓಪನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಪ್ರತಿಯೊಂದು ಬ್ರ್ಯಾಂಡೆಡ್ ಐಟಮ್ ಸಿಗ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಇಲ್ಲಿ. ಮತ್ತು ತಾವು ಎಲ್ಲ ಬಿಜಾಪುರ ಜನತೆಗೆ ಹೇಳಿಬಿಟ್ಟು ಏನಪ್ಪ ಅಂದರೆ, ತಾವನ್ನೆಲ್ಲ ಬಂದು ತಪಾಸಣೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಏನದೆಲ್ಲ ತಮ್ಮ ಕಾರಿಗೆ ಏನು ಆಕ್ಸೆಸರೀಸ್ ಅನ್ನು ಹಾಕುತ್ತಿರಲ್ಲ, ಒಂದ್ಸತಿ ಬಂದು ತಾವು ಏನದೆಲ್ಲ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಅಂಗಡಿಗೆ. ಯಾಕಂದರೆ ನಮ್ಮ ಹೀಗೆ ಸರ್ ನಮ್ಮ ಫ್ರೆಂಡಿನ ಅಂಗಡಿಗೆ ಏನದೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ಗಳು ಭಾಳ ಬ್ರ್ಯಾಂಡೆಡ್ ಅದಾವೆ, ಚೆನ್ನಾಗಿ ಅದಾವೆ. ಮತ್ತು ಎಲ್ಲರೂ ಏನದೆಲ್ಲ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ಗಳು ಹಾಕ್ತಾ ಇರ್ತಾರೆ, ಸೇಲ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಆದರೆ ಸರ್ವಿಸ್ ಸರಿಯಾಗಿ ಕೊಡೋಂಗಿಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿ ಸರ್ವಿಸ್ ಸಿಗ್ತಾ ಇದೆ ನಿಮಗೆ. ಬರ್ರಿ ಒಂದ್ಸಲ ತಪಾಸಣೆ ಮಾಡಿ, ಏನದೆಲ್ಲ ಪ್ರತಿಯೊಂದು ಬ್ರ್ಯಾಂಡೆಡ್ ಐಟಮ್ಗಳು ಅದಾವೆ, ತಾವು ಹಾಕೋಬೇಕಂತೇಳಿ ನಾನು ವಿನಂತಿಸ್ತೇನೆ. ಇದು ಎಕ್ಸಾಕ್ಟ್ ಮನ್ಗೋಳಿ ಯಕ್ಷಿ ಶಮ್ಶಾನ್ ಎದುರುಗಡೆ ವಿಡಿಯೋ ಕಾಂಪ್ಲೆಕ್ಸ್ ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ಅಲ್ಲಿ ಜೋಯಾ ಕಾರ್ ಆಕ್ಸೆಸರೀಸ್ ಮತ್ತು ಜಡ್ ಪ್ಲಸ್ ಏನದೆಲ್ಲ ಅಂಗಡಿಗಳು ಇದೆ. ಅವರು ಜೋಯಾ ಕಾರ್ ಆಕ್ಸೆಸರೀಸ್ ಮೊದಲಿಂದ ಫಸ್ಟ್ ಅಂಗಡಿ, ಅದು ಸೆಕೆಂಡ್ ಶಾಪ್ ಏನಾದರೂ ಓಪನ್ ಮಾಡಿತ್ತು. ಇವತ್ತು ಜಡ್ ಪ್ಲಸ್ ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ತಾವು ಎಲ್ಲ ಏನು ಜನರಿಗೆ ಬಿಜಾಪುರ ಜನತೆ ಹೇಳಿಬಿಡ್ತಾನೆ ಅಂದರೆ, ತಾವು ಬಂದು ಒಂದ್ಸತಿ ಏನದಲ್ಲ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿ ಅಂಗಡಿಗೆ, ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಾಗತ್ತೆ. اللهم ربنا تقبل دعانا ببركة سورة الفاتحة. بالخصوص مولا تبارک و تعالی اس کاروبار میں خیر و برکت عطا فرما، مولا اس کاروبار میں اپنے فضل و کرم سے سرفراز فرما، مولا تبارک و تعالی اس کاروبار میں خصوصی طور پر اپنے فضل و کرم کی بارش فرما، رحمتیں عطا فرما، مولا تبارک و تعالی اس دکان کی افتتاح کو اپنی بارگاہ میں قبول فرما، ارضی سماوی بلیات سے محفوظ و معمون فرما، حاسدوں کے حسد شر پسندوں کی شر پسندی، دشمنوں کی دشمنی، منافقوں کی منافقت، منافرت سے مولا ہم سب کی حفاظت فرما، آمین ثم آمین بجائے حبیب الکریم علیہ طیب الصلاۃ والسلام اجمعین، حسبنا اللہ وحسبنا رسول اللہ ونعم الوکیل ونعم النصیر، وصلی اللہ تعالی علی خیر خلق و رشید محمد والی وصحاب اجمعین برحمتک یا ارحم الراحمین. نمسکار ಮತ್ತು ಸಲಾಮುಗಳು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಬಿಜಾಪುರ ಮಹಾಜನತೆಗೆ. ಹೇಳೋದೇನಪ್ಪ ಅಂದರೆ, ಇವತ್ತು ಈದ್ ಮಿಲಾದ್ ನಬಿ ಆಚರಿಸ್ತಿದ್ದೀವಿ ಮತ್ತು ಎಲ್ಲರಿಗೆ ಹೃದಯದಿಂದ ತುಂಬ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಮತ್ತು ಅದ್ರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಫ್ರೆಂಡು ಸಯ್ಯ ಸಮೀರ್ಲಾ ಕಾದಿರವನ್ನು ಜಡ್ ಪ್ಲಸ್ ಅಂತ ಹೇಳಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಶಾಪನ್ನು ಓಪನ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ಪ್ರತಿಯೊಂದು ಬ್ರ್ಯಾಂಡೆಡ್ ಐಟಮ್ ಸಿಗ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಇಲ್ಲಿ. ಮತ್ತು ತಾವು ಎಲ್ಲ ಬಿಜಾಪುರ ಜನತೆಗೆ ಹೇಳಿದ್ರು ಏನಪ್ಪ ಅಂದರೆ, ತಾವು ಎಲ್ಲ ಬಂದು ತಪಾಸಣೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಏನದೆಲ್ಲ ತಮ್ಮ ಕಾರಿಗೆ ಏನು ಆಕ್ಸೆಸರೀಸನ್ನು ಹಾಕುತ್ತಿರಲ್ಲ, ಒಂದ್ಸತಿ ಬಂದು ತಾವು ಏನದೆಲ್ಲ
ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಅಂಗಡಿಗೆ. ಯಾಕಂದರೆ ನಮ್ಮ ಇಲ್ಲಿ ಸರ್ ನಮ್ಮ ಫ್ರೆಂಡಿನ ಅಂಗಡಿಗೆ ಏನದಲ್ಲ ಎಲ್ಲ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ಗಳು ಭಾಳ ಬ್ರ್ಯಾಂಡೆಡ್ ಅದಾವೆ, ಚೆನ್ನಾಗಿದಾವೆ. ಮತ್ತು ಎಲ್ಲರೂ ಏನದಲ್ಲ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ಗಳು ಹಾಕ್ತಾ ಇರ್ತಾರೆ, ಸೇಲ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಆದರೆ ಸರ್ವಿಸ್ ಸರಿಯಾಗಿ ಕೊಡೋಂಗಿಲ್ಲ. ಇಲ್ಲಿ ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿ ಸರ್ವಿಸ್ ಸಿಗ್ತಾ ಇದೆ ನಿಮಗೆ. ಬರ್ರಿ ಒಂದು ಸಲ ತಪಾಸಣೆ ಮಾಡಿ, ಏನದಲ್ಲ ಪ್ರತಿಯೊಂದು ಬ್ರ್ಯಾಂಡೆಡ್ ಐಟಮ್ಗಳು ಅದಾವೆ, ತಾವು ಹಾಕೋಬೇಕಂತೇಳಿ ನಾನು ವಿನಂತಿಸ್ತೇನೆ. ಸರಿ, ಅಡ್ರೆಸ್ಸಲ್ಲಿ ಬರ್ತದೆ. ಇದು ಎಕ್ಸಾಕ್ಟ್ ಮನ್ಗೋಳಿ ಯಕ್ಷಿ ಶಂಶಾನ್ ಎದುರುಗಡೆ ವಿಡಿಯೋ ಕಾಂಪ್ಲೆಕ್ಸ್ ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ಅಲ್ಲಿ ಜೋಯಾ ಕಾರ್ಯಕ್ಸರೀಸ್ ಮತ್ತು ಜಡ್ ಪ್ಲಸ್ ಏನದಲ್ಲ ಅಂಗಡಿಗಳು ಇದೆ. ಅವರು ಜೋಯಾ ಕಾರ್ಯಕ್ಸರೀಸ್ ಮೊದಲಿದ ಫಸ್ಟ್ ಅಂಗಡಿ, ಅದು ಸೆಕೆಂಡ್ ಶಾಪಿನಲ್ಲಿ ಓಪನ್ ಮಾಡಿತ್ತು ಇವತ್ತು ಜಡ್ ಪ್ಲಸ್ ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ತಾವು ಎಲ್ಲ ಏನು ಜನರಿಗೆ ಬಿಜಾಪುರ ಜನತೆ ಹೇಳಿದ್ರು ಅಂದರೆ ತಾವು ಬಂದು ಒಂದು ಸತಿ ಏನದಲ್ಲ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿ ಅಂಗಡಿಗೆ, ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಾಗತ್ತೆ. ಅಂದರೆ दुकान हमारे खादरी साहब वकील उनके भाई दुकान ओपनिंग कर रहे हैं. ये चौथा दुकान है. ये सब गाड़ियाँ का सामान होलसेल मिलता है. आओ, यहाँ गाड़ियाँ करने भी अनुकूल है, जगह करने भी अनुकूल है, सब अच्छा सस्ता माल मिलता है. इससे अच्छा दुकान चलन दे अभी तो दुकान दुआ करता हूँ. सलाम चल तो तुम्हारा बात काम है. वरहमत लाबरक. सबसे पहले मैं ईद मिलादुन्नबी के हवाले से शहर के तमाम हिंदू मुस्लिम भाइयों को दिल की गहराइयों से मुबारकबाद पेश करता हूँ और उम्मीद करता हूँ कि इस मुक़दस योम विलादत पर बीजापुर में अमन हो, सुकून हो, शांति हो. आज जेड प्लस ऑडियो की जानिब से होलसेल कार एक्सेसरीज का इफ्तिताह हुआ है. इस ताल्लुक से मैं कुछ अर्ज़ करना चाहूँगा कि जो होलसेल रेट्स जो बाहर मिलते हैं, यानी बेंगलोर, मुंबई, दिल्ली से जो होलसेल रेट्स जो होलसेलर से रिटेलर लेता है, वही रेट्स यहाँ पर फराहम होंगे. और जो ब्रांड्स हम यहाँ देख रहे हैं वो क्वालिटी ब्रांड्स हैं, आला मियार के ब्रांड्स हैं, जैसे कि सोनी है, रॉकफोर्ड है, उसके बाद JBL है, पायनियर है. ये सारे प्रोडक्ट्स आपको होलसेल रेट्स पर यहाँ फराहम होंगे. तो जोया कार डिकोर का अपना एक रिकॉर्ड रहा है, एक अपनी रिवायत रही है कि वो हमेशा क्वालिटी एक्सेसरीज फराहम करते हैं. क्वालिटी एक्सेसरीज का मतलब ये है कि कंप्लीट कस्टमर सेटिस्फैक्शन. तो कंप्लीट कस्टमर सेटिस्फैक्शन के लिए क्वालिटी का होना बहुत ज़रूरी है. तो हम लोग देखते हैं कि आम जो भी एक्सेसरीज बेचते हैं बीजापुर में वो लो क्वालिटी के होते हैं. उसकी वजह से कस्टमर के साथ एक तरह से धोखा होता है. तो रेट बेशक थोड़ा सा कम होते हैं मगर इसकी गारंटी नहीं होती. जैसा कि ब्रांड है मर्सिडीज़ बेंज, मर्सिडीज़ बेंज के तालुक से कोई सोचता नहीं है क्योंकि वो अपना एक ब्रांड है, उसने अपनी क्वालिटी बरकरार की हुई है. तो मर्सिडीज़ बेंज के तालुक से कोई सोचता नहीं है. अगर मर्सिडीज़ बेंज है तो कहते हैं लोग कि क्वालिटी है, क्योंकि जर्मन्स आर नोन फॉर ड्यूरेबिलिटी. तो इसी ताल्लुक से आज का ये जो शोरूम है, इसकी जो इफ्तिताह हुई है कार एक्सेसरीज की, इसकी एक अपनी खसूसियत है. वो ये कि यहाँ पर आपको क्वालिटी एक्सेसरीज मिलेंगे होलसेल दाम पर. तो मैं मुबारकबाद पेश करना चाहूँगा कादरी बिरादरान को, बिलखसूस समीउल्लाह कादरी को, कि उन्होंने आज एक नया कदम उठाया है. अल्लाह ताला उनको कामयाबी अता फरमाए. बहुत शुक्रिया. अल्लाह ताला का फजल करम, हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नालायक का तसद्दुक. ये मेलाद का मुबारक महीना 11 रबीउल अव्वल का शब है. अल्लाह के फजल करम से, हुज़ूर की इनायत से ये तीसरा शॉप मेरा जो है आज ओपन हो रहा है हुज़ूर के तवस्सुल से. और ये शॉप की ओपनिंग का असल मकसद मेरा ये था कि लोग अक्सर बहुत सारे एसेसरीज़ के शॉप्स में जाते हैं, ब्रांडेड आइटम मतलब जो ओरिजिनल क्वालिटी का रहता है
इसकी किसी को भी पहचान नहीं है, डुप्लीकेट कौन सा है, ओरिजिनल कौन सा है, जानने में बड़ी दुश्वारी होती है। अब ये ऑलमोस्ट एक्सेसरी शॉप में क्या चल रहा है, डुप्लीकेट कॉपी आइटम डाल के ओरिजिनल का प्राइस लोगों से, कस्टमर से ले रहे हैं। मेरा एक ही एक इंटेंशन ये है, और ये होलसेल रखने का मेरा इरादा ये है कि मैं शॉप्स को या किसी डीलर्स को मटेरियल सप्लाई करने के इरादे से ये शॉप की ओपनिंग नहीं किया। मेरे शॉप से फ़ायदा जो है कस्टमर्स को होना चाहिए, जो कम से कम दामों में अपनी गाड़ियों में ब्रांडेड आइटम्स इंस्टॉल कर लें, और जो कि नाम चलता है, जैसे कि ऑडियो पंक है, JBL है, रॉकफोर्ड है और अल्पाइन है। ऐसे अभी ये ओपनिंग का मसला चल रहा था, इसीलिए मटेरियल लाने में थोड़ा सा दुश्वारी हुई है। जितने भी ब्रांडेड आइटम्स हैं, जो इंटरनेशनल क्वालिटी का ओरिजिनल आइटम है, वो सारा का सारा अवेलेबल हो जाएगा, और इतने कम से कम दामों में लोगों को मिलेगा मेरे पास होलसेल में। और मेरा जहाँ तक ये आपकी न्यूज़ के ज़रिए से लोगों को समझाना ये है कि आप कम दामों के चक्कर में डुप्लीकेट आइटम डालकर गाड़ियों की वायरिंग वगैरह सब ख़राब करने से अच्छा है, सॉकेट टू सॉकेट का काम रहेगा और आपकी वारंटी गारंटी भी सेफ रहेगी, और एक अच्छे क्वालिटी का मटेरियल भी आपको कम से कम दामों में मिलेगा। जैसा कि आप देख सकते हैं, मैं ऑलरेडी एक नया पैटर्न बीजापुर में स्टार्ट किया हूँ कि कस्टमर आके डिस्प्ले में ऑपरेट करके, एंड्रॉयड वगैरह सब ऑपरेट करके, स्पीकर्स वगैरह चालू करके, चेक करके आप देख सकते हैं, और कोई भी आइटम इस शॉप से आप खरीद रहे हैं, एक साल दो साल की रिप्लेसमेंट की गारंटी आपको मिलेगी। और यहाँ पर एक्चुअली अभी एंड्रॉयड का फास्ट बहुत सिस्टम चल रहा है, हर जगह एंड्रॉयड का चल रहा है। मेरे पास एंड्रॉयड एक साल का गारंटी का 5,000 रुपीज़ से मैं जो है इंस्टॉल करने का स्टार्ट कर रहा हूँ। उसके आगे जैसे जैसे आपको उसके अंदर फैसिलिटीज़ ज़्यादा चाहिए तो उसके दाम होलसेल के हिसाब से ही बढ़ते रहेंगे, मगर जो आप सादे से सादा एंड्रॉयड 8,000-10,000 में इंस्टॉल कर रहे हैं, उससे कई गुना ज़्यादा एंड्रॉयड जो है मैं आपको 5,000 रुपये में इंस्टॉल करके दे देता हूँ। वैसे ही स्पीकर्स के वगैरह सब होलसेल रेट्स हैं, आप शॉप पर विजिट करने के बाद में आपको पता चलेगा कि ओरिजिनल आइटम में क्या फ़र्क है और डुप्लीकेट आइटम में क्या फ़र्क है। قبول فرما غلام سفر اپنے فضل و کرم کی بارش فرما، مولا ہمارے چھوٹے بڑے گناہوں کو معاف فرما، اس شیاری کو درگزر فرما، مولا تبارک و تعالیٰ ہم سب کو شریعت مطہرہ کے مطابق زندگی گزارنے کی توفیق عطا فرما، مولا ہماری روٹی روزی میں، عمروں میں، گھروں میں، کاروبار میں، رزق میں، نیکیوں میں، کمائیوں میں برکتیں عطا فرما، بالخصوص مولا تبارک و تعالیٰ اس کاروبار میں خیر و برکت عطا فرما، مولا اس کاروبار میں اپنے فضل و کرم سے سرفراز فرما، مولا تبارک و تعالیٰ اس کاروبار میں خصوصی طور پر اپنے فضل و کرم کی بارش فرما، رحمتیں عطا فرما، مولا تبارک و تعالیٰ اس دکان کی افتتاح کو اپنی بارگاہ میں قبول فرما، ارضی سماوی بلیا سے محفوظ و معمون فرما، حاسدوں کے حسد شر پسندوں کی شر پسندی، دشمنوں کی دشمنی، منافقوں کی منافقت، منافرت سے ملا ہم سب کی حفاظت فرما، آمین ثم آمین بجائے حبیب الکریم علیہ طیب الصلاۃ والسلام اجمعین، حسبنا اللہ وحسبنا رسول اللہ ونعم الوکیل ونعم النصیر، وصلی اللہ تعالیٰ علیٰ خیر خلق نورش محمد والی وصحابہ اجمعین، برحمتی کے یا ارحم الراحمین۔ ಒಳ್ಳೆ ಸುದ್ದಿಗಾಗಿ ನೋಡ್ತಾ ಇರ್ರಿ ಎ9 ನ್ಯೂಸ್ ಬಿಜಾಪುರ್।